ओके. आणि आजपासून जो उत्सव सुरू होतो त्याची आम्हाला थोडी माहिती घ्या. आज आमचा शाळेचा पहिला टप्प्याचा पहिला या सकाळी अभिषेक दुपारी दिवाळी 4 वाजता पार्टी तिथे बाकीचं देऊळ आहे त्या देवीची भेट घेतो आपण अतिशय मागच्या ती वाट आहे तेव्हा ती रस्त्यावर भेट होते लोक साखळे वडतात तिथे तुला आपल्याकडे किती 30 वाजता त्यावरती तुला ती साईला नारायण जेव्हा तसंच पूजा करू तिथून मग तो परत लोकांच्या ज्या असतात तळे असतात केळी नारळ तांदूळ ते घ्यायचं आणि हे प्यायचं ते वरती सुरुवात आणि माझ्या इथे 2:30 ते 3 आरती नाही 6 तारीख आलं दुसऱ्या दिवशी सकाळी आरती करून मग त्याचं विसर्जन. किती दिवस उत्सव असतो? एवढे 8 दिवस. काय झालं दशमी आणि सुरुवातीला एकाच दिवशी हां. म्हणजे आमचा दुसऱ्या दिवशी सागर खाली कंपनीच्या सो हा मुख्य उत्सव असतो. मुख्य उत्सव त्याला सख्यारी म्हणतात. सख्यारी माझ्या सगळ्या डोळ्याचं दर्शन घेतात. आणि किती भाविक येतात? खूप जास्त म्हणजे खूप मोठ्या संख्येनं असतं. वैशिष्ट्य म्हणजे काय या गेल्या आगमनी असतात प्रसिद्ध आहे सगळी लोक येतात कारण तुमच्या पेंड्या गोव्यातले सगळे लोक येतात. आणि तुम्ही मनोकामना असतात आपण ते काम या पूर्ण होतं. येस. तुम्ही आता किती वर्ष इथे? 25. तुमच्या आधी सुद्धा? हां. सो तुम्ही इथे परंपरागत पूजा
Vai,